लग्जरी जिंदगी जीने के लिए घरों में सेन लगाकर चोरी करने वाले सोशल मीडिया पर प्रसिद्ध हुए जाने माने चोर अभिमन्यु गुप्ता को विनोदा भावे पुलिस ने गिरफ्तार किया है। चोर अभिमन्यु गुप्ता ने 18 मई को कुरला के ईसाई गांव में एक घर में घुसकर घर से 279 ग्राम सोना और 1341 ग्राम चांदी की चोरी को अंजाम दिया। उसके बाद मकान मालिक मीरा सिमरैया ने विनोबा भावे थाने में शिकायत दर्ज कराई, जिसके आधार पर वरिष्ठ निरीक्षक राजीव चव्हाण ने टीम बनाकर जांच शुरू की। खबरियों से जानकारी मिलने के बाद अभिमन्यु को गिरफ्तार कर लिया गया। वह पहले ही मुंबई, ठाणे और वसई विरार में चोरी कर चुका है। वरिष्ठ पुलिस निरीक्षक राजीव चव्हाण के अनुसार चोर टिकटॉक और सोशल मीडिया में प्रसिद्ध है और उसके लाखों फॉलोअर्स है। वह केवल लग्जरी जीवन जीने के लिए ऐसा कर रहा है। आरोपी के पास से सोना चांदी के आभूषण, 14 मोबाइल फोन और 2 लैपटॉप जब्त किए गए। 17 तारखेला रात्री परेराचाळ क्रिश्चन विलेज इथली रहिवासी महिला तिच्या बहिणीकडे गेली होती। जाताना तिने स्वतःचं घर बंद केलं होतं। दुसऱ्या दिवशी तिला माहीत पडलं, तिथेच तिची बहीण राहते, की तिच्या घरामध्ये लॉक तोडून चोरी झालेली आहे। आम्ही पहिल्या दिवशी लगेच जाऊन घटनास्थळाची पाहणी केली, काही गुन्हा नोंद करण्याची कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली आणि सदर परिसरामध्ये मी माझ्या गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या मदतीनं इन्व्हेस्टिगेशन सुरू केलं आणि तांत्रिक तपास सुरू केला। तांत्रिक तपासाच्या आधारे पहिल्यांदा आरोपीला डिस्क्लोज केलं आणि नंतर त्याला आयडेंटिफाय करून हा गुन्हा उघडकीस आणला। सर, नेमकं त्यामध्ये किती चोरी झाली होती आणि आरोपी कुठून अटक केला? या गुन्ह्यामध्ये फिर्यादीचं जवळजवळ 25 तोळे सोनं आणि 1.5 किलो चांदी असा ऐवज चोरी झाला होता आणि हा सर्व ऐवज आरोपीकडून आपण हस्तगत केलेला आहे। सोबत आरोपीनं जी घरफोडीसाठी हत्यारं वापरली होती ती सुद्धा आपल्याला मिळालेली आहे। आरोपीने या प्रकारे ख्रिश्चन विलेजमध्ये 2 ते 3 ठिकाणी यापूर्वीसुद्धा चोरी केली होती। ते गुन्हेसुद्धा त्यानं कबूल केलेले आहेत। त्याचप्रमाणे आरोपीचा अभिलेखसुद्धा आपल्याला मिळून आला आहे। त्यानं नवी मुंबई, ओशिवरा, झू या पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा या प्रकारचे घडपोडीचे गुन्हे केलेले आहेत। तर एकूण किती आरोपी आहेत? एकटाच आहे की त्याच्यासोबत अजून कोणी? हा, या आरोपीचं एक वैशिष्ट्य आहे, हा एकदम कॅज्युअली चांगली कपडे, टी शर्ट आणि जीन्स, मॉडिफाईड जीन्स वगैरे असे कपडे घालून एकदम सिम्पली असा मूव करतो। रात्रीच्या वेळेस एकटाच मूव करतो आणि त्याच्या पाठीवरील बॅगमध्ये घरपोडीचे हत्यारे असतात। बंद घर बघून तो 10 ते 15 मिनिटामध्ये चोरी करतो आणि एकटाच पळून जातो। आणि ही सगळी जी चोरीतमधून जी काही कमाई होते, माया जमवली जाते, ही टिकटॉक किंवा इतर प्रकारे छान चौकी, मौजमस्ती किंवा फॅन्सी हायर लिव्हिंग स्टाईलमध्ये मित्र मैत्रिणी यामध्ये तो खर्च करत असल्याचं आढळून आले।